अव्वल्यानू मी या श्रद्धा ढोलम राहणार मालाड मुंबई। आज तुमच्या वांगडा 2-4 गजाली साठू केलंय। गजाली म्हणजे काय, आमच्या नणंदबाई विषयी, म्हणजे मी कसा सुखी असे आणि ते कसे चिडचिड करतात ह्याचा मी तुमका जरा विश्लेषण करून दाखवतले। म्हणजे बघा, दारावरची होती बेल वाजली ना की माझा ना डोक्या उठता म्हणजे मका वैताग येता। अरे काय सारख्या सारख्या उठायचा, आजकाल ना कोणी आमच्या घराकडे येता, कधी येता आणि उठता बेल वाजवता, उठा आणि जावा त्यांना रिसीव करा। माझ्या ह्या नाही होणार, म्हणजे त्यांचा पण तसा बरोबरच असा की त्यांना पण आमच्या घराकडे येऊचा असता। सकाळी इले का मी म्हणते मी बाहेर निघता उठलेला असे, दोनपारा इले का माका वाईट पडायचा असता आणि सांच्याक माका मोडा भरता। ह्या सगळ्या सांगल्यावर नणंदबाई म्हणतात मग आम्ही तुझ्या घराकडे यायचं तरी कधी बाई। आता हेंका काय सांगतलं, ह्यांच्या पायाक चक्रा लागली आहेत, माझ्या नाही, माझ्या पाठीक गादी लागली आहे, कारण मी सुखी माणूस, माका आराम करूचो असता। तुमका माहिती आमचे नणंदबाई त्यांका ना कामाचो इतको उत्साह अशी चट पट सगळी कामं करतली, सगळी कामं। माका सांगा, ह्या सगळा करून त्यांका कोण काय पुरस्कार दितलो काय, तर नाही, आपलाच घर आपलीच कामं करा ना निवांत। म्हणजे काय, ही पटपट कामं करतात, सगळी कामं केली का ही दमतात, दमली का ह्यांची चिडचिड आणि मग सगळ्या घरच्यांवर राग काढायचो। कशाक सांगितला, त्यापेक्षा मी बरा, मी कधी स्वतःही काम करणार नाही आणि दुसऱ्या काही सांगणार नाही, म्हणजे तुम्ही उसुकी आणि मी उसुकी। घरात असो सगळं पसारो पडलेलो असलो का त्यांचा ना असा डोक्या फिरता, अशी कैदाशीन संचारता त्यांच्या अंगात। पण म्हणान ता सगळा बघून बाकीचे घरचे सुखी होतात काय, नाही। म्हणून मी सांगते, आपणही शांत राहायचा, इतरांकाही शांत ठेवायचा। तर दरवाजा उघडलंय का हे आपले दत्त म्हणून समोर उभे, घरात इले का घरभर अशी नजर फिरयतले, मग त्यांका दिसतला माझा सोफ्यावरचा वल्ला टावेल आणि बंड्याचो एक उलतो आणि एक असो पालतो पडलेलो बूट। त्यांच्या काजी येद्या डोळ्यात ना माका सगळा कळता, सगळे प्रश्न कळतात। पण माका सांगा, ह्यानी माका काही एक फरक पडणार नाही। होय, त्या रेक्झिनच्या सोफ्यावर ओला टावेल पडला तर त्याला काय कोंब येतले आणि बंडो बाहेर जाताना ते शूज सरळ करूनच घालून जातलो, तर मग ह्याका कष्ट घ्यायचे, ते साफ करा, उचलून ठेवा, नको, काही एक गरज नाही। तसे मग नणंदबाई घरात शिरले का त्यांच्यातलो सुपरवायझर जागो होता। सुपरवायझर माहिती तुमका कसं असता, ती साफसफाई करणारी पोरं असतात बघा ऑफिसात, त्यांच्या तो मागे फिरत असतात, जैथे असं बोट लावतलो आणि धूळ देखायतलो, ही बघा किती धुळा। तसे माझे नणंदबाई घरभर फिरतले, जाल्ल्या गोष्टीक बोटा लावतले आणि सांगतले की ही बघ तुझ्या घरात इतकी धुळीचा मोजमाप माझ्यासमोर येता। माका त्याच्यान काही एक फरक पडणार नाही, मी त्रासच करून घेणे नाही। माका माहिती आहे, बंड्याचे 4 चाळके मित्र घरात इले, सोप्याला शेवडे तडे लोळले का माझं सोपं साफ, लादी पूजा करणारे बाई इले का माझा घर ओटो अख्ख्या घर ते स्वच्छ चकाचक करून देतात। म्हणून मी जास्त त्रास घेणे नाही। पण नणंदबाईंका कोण समजावतला, त्यांका स्वतःही त्रास करून घेऊचो आणि माकाही देऊचो। तुमका माहिता, असे माझ्या नंडेसारखे काय बायकांना घर लावण्यात इतके टापटीप असतात, म्हणजे त्यांना घर असा डिट्टो लागतात, डिट्टो। त्याच्यासाठी ना ते त्यांचं तासन तास खर्च करतात, त्या कपड्याचा कपाट लावण्यात त्यांना इतको वेळ लागता आणि ही वेळ महिन्यातनं त्यांच्यावर किती वेळा येता ह्या तुम्ही माका विचारू नका। माझा असला काय नाही, आमचे कपडे दांडीवरसून अंगारसून मशनीतून इस्त्रीवाल्याकडे असे फिरत असतात। त्याच्यानं त्या कपड्यांगाव त्रास होणार नाही आणि माकाव त्रास होणार नाही। पण आमच्या नणंदबाईंचा तसं नाही, ते असे बेडरूमात शिरतले का त्यांना दिसतले आमचे रात्री अंगार घेतलेले चादरी आणि गोडदे। माका सांगा, पुन्हा ते रात्री आपल्या अंगार घेऊन झोपायचेच, मग आता सकाळपासून त्यांचे घडी किती घालू गोये, सांगा माका काय गरज हा काय, तर नाही। हे जेव्हा आमच्या घराकडे रवाक येतात ना, तेव्हा ते हसून त्यांच्या घरावर फोन करतात, फोन करून फोनवर काय सांगतात माहीत आहे तुमका, माझी ती अमुक साडी हा ना, ती तमुक कपाटातल्या दुसऱ्या खणातल्या तिसऱ्या पडताळावर 4थ्या घडीवर ठेवलेली आहे बाय माझे। एवढा डिटेल माहिती द्यायची माझ्यानं तर या होचा नाही। ह्या ऐकल्यानंतर ना माका फक्त घेरी येऊन पडायची बाकी असता, फक्त घेरी येऊन पडायची। एवढा सगळा मी नाही करणं आहे। आमचा कपाट उघडला का मी असा रुमालाचा टॉक ओढलंय का माका दुपट्टो गावता, दुपट्टो ओढलंय का माका मॉप दिवस न गावणारी माझी साडी गावता। सांगा तुमच्याकडे असली जादू हा काय, आमच्या नणंदबाईंकडे पण नाही।
मग असे जादू जर तुमका हवे असतील तर घर कसा अस्ताव्यस्त होया, कारण माझ्या मते अस्ताव्यस्त घर म्हणजे जिवंतपणाचं लक्षण असतं. आपण रोबोट नाही हो, ह्या हय ठेवला, ह्या हय ठेवला, ह्या ठेवला नाही, आपण जिवंत माणसं असो. मी ताच फॉलो करते. तुमका माहीत आहे, माझ्या घराकडे काम करणारी बाई आहे ना, ती 4 दिवस इली नाही ना, मी त्याचं चिडचिड करणार नाही. का तर ती 26 दिवस माझ्याकडे इल्या. 26 दिवस येऊन तिनं माझ्या घरात काम केलेला, माका आराम दिलेला. मी ह्याच्यात आनंद मानतोय. ते 4 दिवस मी या मॅगी, पिझ्झा, हॉटेलिंग सगळा पक्वान्न झाडीत असतोय. हेंका सुद्धा सांगतंय एक दिवस करावं तुम्ही जेवण, मस्त करतास तुम्ही. आपण त्यांना लोन लावायचा, तेवढाच त्यांचा कौशल्याचा उपडीपडान येता. माकाच सगळं येता, मीच सगळं करतलोय, मी सगळं व्यवस्थित करते, असलो माज मी बाळगणं नाही. आपण ते 4 दिवस एन्जॉय करायचा, खूप छान रवायचा. म्हणजे घर कसं असा सुटसुटीत आणि आनंदी रवता. तुमका माहीत आहे, वर्षातून एक दिवस वाढदिवसाक हॉटेलात जाणारे बायका मी बघले. थंय जाऊन ते काय करीत असतील, काय यांचा या जेवण, ह्याच्यापेक्षा मी किती बरा बनवते, ह्या पैशात मी 10 माणसांचं जेवण केलं. अगो मग जातास किती आहे, एवढी चिडचिड थंय जाऊन करी सर ना, आपण जायचंच नाही. तुमका त्या हॉटेलवाल्यांनी सांगले नाही का हय येवानी आमका इथं ऐकवून दाखवा, नाही जायचा. माणसान कसा आनंदी रवाक शिकाक होया. सणवार असले ना का आमच्या घराकडे गिट्सचे गुलाबजाम, चितळ्यांचा आम्रखंड असं ठेवलेला असता. मी कसलोच पसारो सणासुदीक करणे नाही ना, कसलो घाट घालणे. म्हणजे कसा मी आनंदी रवते, चिडचिड करणे नाही, घरच्यांका चांगला चुंगला खाऊ गावता. पण आमच्या नणंदबाईंसारखे बायका मोदकाचो घाट घालतली, पुरणपोळीचो घाट घालतली, शेवयाचो घाट घालतली आणि काय करतली, ह्या हाड ता हाड मियाच एकटा करतोय, माका बघा काय झालं, माझी अवस्था तुमका काय झाली खाऊक घालून. कशाक चिडचिड करायची, हा ना ऐकत वाडा सगळ्यांका हॅप्पी रवा सगळ्यांनी, माझा इतक्याच म्हणणं असता. पण ता त्यांच्यान होणार नाही. तुमका माहीत आहे, मी घरात असतंय, माका घरातली कामं करूक मी बाई ठेवलंय. ह्याच्यावरसून सुद्धा ती माका बोलतात, अगो घरात तर पडा नसतंय, तुका काय गरज आहे का बाय माणसाच्या कामाची. पण त्यांना माझा अर्थशास्त्र कळणार नाही. पैसो कसो खेळतो रवाक होयो, समाजातल्या खालच्या थरापासून वरच्या थरापर्यंत सगळ्यांका गावाक होयो. ह्या जाऊन त्यांना कोण सांगतला. पण माझा आपला काहीतरी वेगळाच असता. इतक्या सगळा होऊन कधीतरी 4 दिवसाक आम्ही आमच्या पाहुण्यांकडे रवाक जातो. म्हणजे असा फॉर अ चेंज म्हणान जातो. थंयसून इला ना का आमका स्वच्छतेची लूत लागना. म्हणजे तुमका माहिती असतात, कुत्र्यांका लूत लागता, त्यांचे केस जातात एका वाटून दुसऱ्या. तशी आमका ना त्यांच्या घरातल्या स्वच्छतेची लूत लागता. आणि थोडे दिवस आम्ही आपले टापटिपीची नाटकं करतो, पण माझा मन लागणार नाही त्याच्यात. मी मूळ पदावर येतोय, घर अस्ताव्यस्त होता आणि माका खूप बरं वाटतं, खूप म्हणजे खूप बरं वाटतं. ह्या सगळं होऊन ना माका फक्त एकच प्रश्न विचारूचा माझ्या नणंदबाई आणि त्यांच्यासारख्या बायकांका, जर तुम्ही माझ्यासारखे होऊ शकणार नाही ना, तर मी तरी तुमच्यासारख्या कित्या हो.